जाण्यानंतर अस्तित्व काय असतं पहा. 7 नोव्हेंबर रोजी 25 वर्ष झाली अभिषेकी बुवांना जाऊन, पण अशी लोक जात नाहीत याची ग्वाही देताय बघा तुम्ही. हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, हे चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, सुरानो चंद्रभा, वाट
हरवलेल्या मानसाची वाट एकाकी तमाची. एकाकी तमाची वाट एकाकी तमाची. हरवलेल्या मानसाची बरसुनिया सारे बरसुनिया सारे बरसुनिया सारे. अमृताने तुम पळतात GNH.